असा आज आपला हा 10वा अध्याय आहे. आपण अर्धे भाग म्हणजे अर्धे अध्याय जसे 18 मधले 9 अध्याय काल आपण संपूर्ण केलेले आहेत आणि पूर्ण केलेले आहेत. जिथे कर्मयोगातून आपण भक्ती योगाकडे वळलेलो आहोत. कर्मयोगातून भक्ती आधी बघितली आहे आणि आता प्रत्यक्ष भक्तीची अवीट गोडी आपण बघतो आहोत. ज्या 9व्या अध्यायामध्ये आपण सुंदर असं श्लोकाने काल सांगता केली होती अध्यायाची. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसी संशय मामे महात्मा वैश्यसि मत परायण. येस, खूप मामे सुंदर असा वैश्यसि संशय. खूप सुंदर असा हा श्लोक आहे. येस माताजी. आणि म्हणूनच मामे वैश्यसी युक्तैव महात्मानं मत परायण हा याच्याच बरोबर 6व्या अध्यायामध्ये पण आपण म्हणजे कशा प्रकारे आपण या भक्तीच्या मार्गातून जसं 6व्या अध्यायाची सांगता करताना योगिनामपि सर्वेषां मद्गता नंतर आत्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्त तमो मतः. आणि आजही 10व्या अध्यायात आपण जो बघणार आहोत की कशा प्रकारे भगवंतांच्या भक्तीमध्ये एताम विभूती योगम च ममयो वेत्ती तत्वतः सोविकंपेन योगेन युज्यते नात्र संशयः. कुठल्याही प्रकारचा मनात संशय मग अर्जुनाच्या मनामध्ये काहीही संशय नाहीये आणि त्या विभूतींना भगवंत सांगणार आहेत. पण त्या भक्तीच्या मार्फत आणि कशा प्रकारे कालच्या अध्यायामध्ये आपण आधी बघितलं की मग 9व्या अध्यायामध्ये ज्या आम्ही एक गोष्ट कथा सुद्धा तिथे सांगायची राहिली म्हणून मी उजळणीमध्ये म्हटलं आज आपण ती सांगूया. पण ज्या 9व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की मग भगवंतांची पूजा करणं इतकं कठीण नाही हो. कारण जिथे पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती की किती सोपं आहे की भगवंताला 56 भोग नको येतो. मग अगदी अगदी थोडं एक पान फळ फूल किंवा अगदी एक पाणी सुद्धा भगवंतांना जर प्रेमाने अर्पण केलं मग ती प्रेम भक्तीची जी भावना आहे ती महत्वाची आहे. जे अर्पण कराल ते भक्ती भावाने प्रेम भक्तीने आणि म्हणूनच हा भक्तीचा मार्ग जो सांगितला आहे हा अत्यंत अत्यंत सुलभ असा मार्ग आहे. ज्या राजगुह्य ज्ञानाला आपण काल घेतलेला आहे. मग गुह्य ज्ञान बघितलं की जिथे आपण शरीर नाही आत्मा आहोत. मग हा आत्मा परमात्म्याचाच अंश आहे आणि कशा प्रकारे मग या परमात्म्याला आपण आपण शरण जायचं आहे या भक्तीच्या मार्गाने. मग भगवंतांच्या भक्तीमध्ये असणं हे आणि ही भक्ती करणं किती सुलभ मार्ग आहे. हा भक्तीचा मार्ग मग जो कर्मयोग बघितला, जो ज्ञानयोग बघितला, अष्टांग योग बघितला, हे सगळे टप्प्याटप्प्याने जाण्यापेक्षा तो जो भक्तीचा लिफ्टचा मार्ग आहे हा अत्यंत सोपा आहे. परंतु तितकंच ते कुठेतरी कठीण म्हणण्यापेक्षा भगवंतांच्या त्या प्रेम भक्तीच्या टप्प्यापर्यंत जाईपर्यंत कुठेतरी स्वतःवरती जे नियंत्रण आणायला लागतं. मग म्हणूनच मग जो श्रद्धा मनामध्ये पाहिजे, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती आणि मग निष्ठा, रुची, भगवंतांबद्दल आसक्ती आणि मग ती भावभक्ती आणि प्रेमभक्ती या प्रेमभक्तीपर्यंत जाणं. मग आजच्या अध्यायामध्ये आपण खूप सुंदर असं चतुश्लोकी गीतेचं वर्णन ऐकणार आहोत की जिथे गीतेचं सार सांगितलेलं आहे. आणि मग कालच्या ज्या अध्यायामध्ये मी म्हटलं की पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती की भगवंताला दुसरं काहीही नकोय. अगदी मनापासून भक्तीने जरी इतकं अर्पण केलं तरी भगवंत निश्चितच त्या भक्तावरती प्रसन्न होत आहे. आणि असंच असंच हे अशी एक सुंदर कथा आहे. विदुरांकडे भगवंतांना आमंत्रण असतं. ऍक्च्युली दुर्योधनाने भगवंतांना बोलवलेलं असतं परंतु भगवंतांना माहिती असतं याचा कपटी मार्ग कसा आहे. कारण विनाशकाले विपरीत बुद्धी, जिथे सुईच्या टोका एवढं सुद्धा राज्य आम्ही पांडवांना देणार नाही. युद्ध हे अटळ आहे. ज्या युद्धाला सामोरं गेलेले आहेत पांडव आणि कौरव, ज्या कुरुक्षेत्रावरती जिथे भगवद्गीता सांगितली जाते आणि मग अशा दुर्योधनाकडे न जाता भगवंत विदुरांकडे जातात. धृतराष्ट्र आणि पांडूच्या भावाकडे विदुराकडे जातात आणि त्या विदुरांकडे गेल्यानंतर भगवंत एक सेकंड भगवंत तिथे जातात. विदुर घरामध्ये नसतात, विदुरांच्या पत्नी असतात आणि विदुरांच्या पत्नी भगवंतांचं स्वागत करतात. पण त्या विदुरांची पत्नी भगवंत आल्यानंतर भगवंतांकडे नुसतं बघत राहतात की की प्रत्यक्ष भगवंत माझ्याकडे आलेले आहेत.
आणि त्या त्या भक्तीमध्ये त्या इतक्या इतक्या ओतप्रोत होतात आणि इतक्या स्वतःला झोकून देतात की त्यांना काही कळत नाही की आपण काय केलं पाहिजे, काय करावं का काय करू नको असं सुचत नाही. आणि मग अशा प्रकारे त्या भगवंतांचं स्वागत करतात, भगवंतांना बसायला सांगतात. आणि जेव्हा भगवंतांना जे काही फळ अर्पण करत असतात, ते फळ अर्पण करताना ते केळं सोलत असतात आणि केळं सोलत असताना भगवंतांना साल देतात हो. आणि ते केळं असतं ते टाकून देतात. आणि इतका हा भावभक्तीचा म्हणजे इतक्या त्या भावभक्तीमध्ये त्या आलेल्या असतात, की मग एक सेकंद हां. इतक्या त्या भावभक्तीमध्ये इतक्या ते गर्क असतात, की मग भगवंतांना केळाचं साल दिलं तरी भगवंत म्हणत नाही, "माऊली हे साल आहे, मी खाणार नाही." भगवंत तितक्याच प्रेमाने ते ग्रहण करतात. असे हे भावाग्रही जनार्दन. की मग भगवंत भक्तीने स्वीकारलेलं म्हणून ते पत्रम पुष्पम फलम तोयम. मग त्या फळाचं साल जरी भगवंताना, पण ती प्रेम भावना आणि ज्या उत्कटतेने, ज्या भक्तीने भगवंताना ते अर्पण केलेलं, जसं आपण प्रभू रामचंद्रांची कथा ऐकतो, ज्या शबरी मातेने मग जे बोरं दिली त्यांना, ते प्रत्येक भगवंताना तोडून दिलं, उष्ट करून दिलं, की हे गोड आहे की नाही, आंबट आहे. आंबट जाता कामा नाही भगवंताना फळ, म्हणून ती प्रत्यक्ष भगवंताना तोंडाने तोडून मग ती उष्टीच फळं अर्पण करत असते, जे भगवंत अत्यंत आनंदाने स्वीकारत असतात. असे भावाग्रही जनार्दन. तो भाव भगवंतांना महत्वाचा आहे. जे काही भगवंतांना देतो आहे ते नाही, तर भगवंतांना तो भाव महत्वाचा आहे. प्रेम भक्तीची त्या प्रेमाने जे भगवंतांना अर्पण केलं जातं, ते भगवंत अगदी प्रेमाने स्वीकारतात. तितक्याच प्रेमाने भगवंत त्याचा स्वीकार करत असतात. असं हे भावाग्रही जनार्दनाची गोष्ट मला सांगायची होती. अशा या भक्तीच्या आपण टप्प्यावरती काल बघितलंय. मग आज आपल्याला पुढे जायचंय आणि बघायचंय, की या भक्तीच्याच मार्गातून मग आपल्याला आजच्या अध्यायामध्ये भगवद्गीतेचं सार जाणायचं. ज्या चतुश्लोकी गीतेतून आपण भगवद्गीता सार म्हणजे काय नक्की आहे, हे आपल्याला या 4 श्लोकांमधून सुद्धा त्याचा परिचय केला जातो गीतेचा. की गीता काय सांगतीये आणि कुठला उपदेश देते, हे हे जसं दुसऱ्या अध्यायामध्ये पूर्ण अध्यायांचा, सगळ्या अध्यायांचं सार आहे. त्याचप्रमाणे या 4 श्लोकामध्ये तो मतितार्थ घडलेला आहे, दडलेला आहे. आणि तो आपल्याला आज जाणून घ्यायचा आहे. कृष्ण प्रत्यक्ष सांगतायत, मग कृष्णाला कोणी जाणलं आहे? मग जसं आपण म्हणतो हो, की आपली इंद्रिय, जसं मी आधीही सांगितलं, की आपली इंद्रिय ही सदोष आहेत. आपल्याला कितीतरी गोष्टी ज्या सूर्याला आपण बघू शकत नाही, सूर्याची एक प्लेट म्हणून आपल्याला, आपण सूर्याला पूर्ण बघू शकतो का हो? नाही, एक आपल्याला सूर्य उगवलेला आहे अशी ती एक एक सपाट असं जी अगदी ब्राईट आणि असा जो सूर्य आपल्याला दिसतो तेवढाच आपल्या दृष्टीस पडतो. पण प्रत्यक्ष सूर्य हा किती प्रखर तेज आहे. मग हे जाणण्यासाठी जसं मी म्हटलं, की भगवंतांना जाणणं हे 3 टप्प्यामध्ये जाणताना जेव्हा उदाहरण दिलं होतं, तेव्हा तो ज्या ज्या आध्यात्मिक मार्गावरती उच्चता प्राप्त केलेली असते, तो त्या सूर्यावरती जाऊनही बघायला बघतो, की काय आहे हा प्रकाश कुठून आलेला आहे. आणि त्याच प्रकारे मग ह्या आपली आपली सदोष इंद्रिय असल्यामुळे आपण आपण सूर्याला पूर्ण बघू शकत नाही. जे दिसतंय त्याच्यावरच आपण विश्वास ठेवतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या इंद्रियांनी, मग या सदोष इंद्रियांनी, जसं मी म्हटलं कृष्ण समोर येऊन उभी राहिले तरीही आपण जाणू शकणार नाही. इतकी आपल्या इंद्रियांना लिमिटेशन्स आहेत. आपली इंद्रिय सदोष आहेत. आणि म्हणूनच मग भगवंत हे सूर्याप्रमाणे आहेत, जे सर्वत्र आहेत, परंतु आपल्याला ते आपल्या सदोष इंद्रियांमुळे दिसत नाहीयेत. मग जे दिसत नाहीये, मग या इम्परफेक्ट, मग ज्या गोष्टी, ज्या आपली जी इंद्रिय आहेत, ही जर इतकी सदोष आहेत, तर मग आपण कसं काय ते परफेक्ट, कसं काय त्या पूर्णपणे परिपूर्ण अशा भगवंताला जाणू शकू? म्हणून ते आपल्याला उत्तम गुरुकडून जाणता येतं, ज्ञानाने जाणता येतं. गुरु, शास्त्र आणि साधू याला पडताळून जे केलं जातं आणि ज्या कर्मातून, ज्या ज्ञानातून, मग फक्त ज्ञान आणि ज्ञानाचं आचरण नाही, तर या भक्तीच्या मार्गातून कशा प्रकारे भगवंतांना आजमावलं जातं, हे आपण बघणार आहोत. आजच्याही अध्यायामध्ये आपल्याला हे 4 श्लोक तेच सांगणार आहेत. मग फक्त ज्ञान घेऊन त्याच्यावर गंज नाही चढू द्यायचंय हो. त्या ज्ञानाचं आचरण तर करायचंच आहे आणि ज्या ज्ञानाच्या या शस्त्राने या अंधकार रूपी अज्ञानाचा नाश करायचा. कुठेतरी हे जे अज्ञान आहे, जसं मी म्हटलं, की जे तथाकथित तर्कवादी, कालच्याही अध्यायामध्ये आपण बघितलं, की कशा प्रकारे मग जे लोक मूर्ख आहेत, नराधम आहेत, असुर आहेत, राक्षस आहेत,
ते नाही जाणू शकत भगवंतांना, कारण त्यांच्या अस्तित्वावरच कुठेतरी विश्वास नाही. असे लोक भगवंतांना नाही जाणू शकत. परंतु मग ज्या सात्विकतेने, मग जसं मी म्हटलं की त्रिगुणांचा प्रभाव आहे, ही मोहमाया जरी असली तरी या मनुष्यावरती या त्रिगुणांचा जो प्रभाव आहे, मग सात्विक गुण जर असेल तर त्या सात्विक गुणांनी कुठेतरी पूजा अर्चा मंत्र सगळं यंत्र केले जातात आणि शास्त्राला अनुसरून सगळं केलं जातं. पण तिथेही कुठेतरी ती गोष्ट बद्ध करतीये भगवंता त्या मनुष्याला. कारण तिथे कुठेतरी सकाम कर्मामध्ये मनुष्य अडकलेला आहे. आणि मग या सगळ्याच्या पलीकडे जेव्हा जाऊन या भक्तीमध्ये मनुष्य रममाण होतो, तेव्हा ते कुठलंही बंधन राहत नाही, बद्धता राहण्याचा प्रश्नच येत नाही. ते आपल्याला 14व्या अध्यायामध्ये आपण अजून विश्लेषणात्मक शिकणार आहोत, की ज्या गुणातीत आपल्याला जायचंय. कारण मग सात्विक, राजसिक आणि तामसिक नाही, तर त्याच्याही पलीकडे जाऊन ज्या पुरुषोत्तमांना जाणायचं आहे, ज्या परम तत्वाला जाणायचंय. कारण मग ती ओढ आहे, ती आसक्ती आहे, ती कुठेतरी कमी केली पाहिजे, जी कुठेतरी आपल्याला या भौतिक जगामध्ये खेचतीये. आणि म्हणून जो मूळ स्वभाव आहे, म्हणून आपण त्या काठावरच्या एनर्जीवर का ठेवलंय आपल्याला? कारण कुठेतरी आपल्याला ठरवायचंय हो, की ज्या आध्यात्मिक, ज्या भगवंतांची पराशक्ती का मग या भौतिक अपराशक्तीमध्येच आपल्याला गुंतून पडायचंय. आणि म्हणून मग भगवंत आज प्रत्यक्ष स्वतःच्या मुखकमलातून त्यांच्या विभूतींचं दर्शन करणार आहेत. मग आपण आपल्या पालकांना तरी पूर्णपणे जाणू शकतो का? आपण आपले पालक, मग त्यांचे आई वडील, म्हणजे जसं आपले ग्रँड पेरेंट्स, त्यांचे ग्रँड पेरेंट्स, मग आज्या पंजा, खापर पंजा, हे सगळं आपल्याला माहिती असतं. पण आपल्याला नावं विचारली तर आपल्याला पंजा, खापर पंजा यांची नावं साधारण माहिती असतात. पण आपण खरोखर प्रत्यक्ष यांना जाणलेलं असतं, आपण यांना ओळखू शकतो, आपण त्यांना बघितलेलं तर नसतंच. कारण जे खूप आधीच्या काळामध्ये असतात, मग ते पूर्वज असतात आपले, जे आपण आत्ताच्या काळामध्ये, मग जे आजी आजोबा आपण ज्यांना बघतो, जाणतो, ते आपण त्यांना जाणू शकतो. परंतु इतकं आपलं कुठेतरी ज्ञान आहे का हो, किंवा इतकी आपली कुठेतरी पात्रता आहे की आपण आधीचे पण आपले जनरेशन अगदी पूर्णपणे जाणून ओळखू शकतो? तर नाही. त्याचप्रमाणे आपण आपले जे लिमिटेशन्स आहेत, आपले हे जे कुठेतरी आपल्या या मर्यादा आहेत, याच्याने आपण भगवंतांना सुद्धा जाणू शकलेलो नाहीये पूर्ण. मग कितीतरी जण, जसं मी म्हटलं, की भगवंतांचं अस्तित्वच जाणत नाहीये. मग जे मूर्ख नराधम आहेत, की ज्यांना अज्ञानामध्ये, मग ज्ञानाचं कुठेतरी या शास्त्राचा अभ्यासही नाही करायचा आहे किंवा ते ज्ञानही अवगत करायचं नाही. आणि मग अशांसाठी मात्र कृष्ण हे अप्रकटच राहतात. ते भगवंतांना जाणूच शकत नाहीत अशा व्यक्ती. आणि म्हणून मग कृष्णांना कोण जाणू शकतं किंवा प्रत्यक्ष भगवंत काय सांगतायत? मग प्रत्यक्ष भगवंतांनीच, की ज्यांना 4 कुमारांनी किंवा त्यांच्या श्वासातून, त्यांच्या इच्छेतून जे निर्माण झाले होते, की ज्यांना लोकसंख्या पुढे वाढवण्यासाठी आणि पुढे वंश वाढवण्यासाठी त्यांना उत्पन्न केलं गेलं, प्रकट केलं गेलं, त्या भगवंतांना तेही जाणू शकले नाहीत. देवी देवता जे भगवंतांचे अंश आहेत, साधू जे भगवंतांच्या भक्तीमध्ये आहेत, शुद्ध भक्तीमध्ये, ते सुद्धा भगवंतांना जाणणं, पूर्णपणे भगवंतांविषयी जाणणं, हे सर्वांसाठी कठीण आहे. म्हणून प्रत्यक्ष भगवंतांनी या विभूतींचं वर्णन केलेलं आहे. आणि मग ज्या अर्जुनाने भगवंतांना प्रत्यक्ष सांगितलंय, की मी तुला पूर्णपणे जाणलेलं आहे. मी या सगळ्या सर्वोच्च, एक मिनिट, मी या सगळ्या तुझ्या ज्ञानातून, जे काही ज्ञान तुम्हाला संपादन केले, ते ज्ञान तुम्हाला दिलेलं आहे, त्याच्यातनं मी निश्चितपणे तुला जाणलेलं आहे. आणि मला आता कुठलाही, मग अर्जुन आधीही सांगतो, आणि ज्या विश्वरूप दर्शनासाठी सुद्धा अर्जुनाने तेच कारण सांगितलंय, की अर्जुनाच्या मनामध्ये कुठलाही संशय नव्हता. त्यांनी भगवंतांना आधीच मागितलेलं हो. जिथे युद्धामध्ये कोण हवं आहे, जेव्हा निवड करायची वेळ आली, तेव्हा अर्जुनाने भगवंतांनाच मागितलेलं होतं. जरी भगवंत प्रत्यक्ष युद्ध करणार नव्हते तरीही. कारण त्या भगवंतांना पांडवांनी कधीच ओळखलेलं होतं, जे दैवी स्वभावाचे होते. आणि त्या अर्जुनाच्या मनामध्ये कुठलाही संशय नव्हता. परंतु ज्या दुर्योधनाने मग जो हसला अर्जुनावर, की तू काय अर्जुन, भगवंतांना मागितलंय की त्यांच्याकडे तर सेना नाहीये आणि तू नुसतं ते युद्धही करणार नाहीत, आणि त्यांना मागितलंय कुठेतरी स्वतःच हस करून घेण्यासाठी, कारण विनाशकाले विपरीत बुद्धी होती त्याची. आणि अशा या अर्जुनाने मग भगवंतांना सांगितलंय, मी तुम्हाला जाणलेलं आहे, मी तुम्हाला परम तत्व म्हणून स्वीकारलेलं आहे. परंतु आता मला तुम्ही सांगा, की तुम्ही
कुठे मी तुम्हाला बघू शकतो. जसं आपण 7व्याही अध्यायामध्ये भगवंतांच्या ज्या ज्या कुठल्या ठिकाणी भगवंतांची उपासना करू शकतो, ज्या पाण्याच्या रसामध्ये, सूर्य चंद्राच्या प्रकाशामध्ये भगवंतांना जाणलं, त्याचप्रमाणे भगवंत आज अभिव्यक्ती सांगणार आहेत, सूचक अभिव्यक्ती. मग अनंत आहे, हो, अमाप आहे, भगवंतांकडे काय नाही. जे ऐश्वर्य आपण बघितलं, भगवंत श्रीमंत आहेत, तिन्ही लोकांचं जे राज्य करतायत ते भगवंत श्रीमंत आहेत, काय नाहीये त्यांच्याकडे. परंतु अशा भगवंतांनी स्वतःच्या विभूतींचं वर्णन करताना सांगितलंय की मी तुला सूचक अभिव्यक्ती सांगतो त्याच्यापैकी, आणि त्यांचं वर्णन भगवंतांनी आज केलेलं आहे. आणि म्हणून भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे महाभाऊ अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करीन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि मग भगवंत सांगतायत, तत् शृणु. जसं प्रत्येक वेळी भगवंत सांगतायत पुन्हा ऐक, कारण भगवंत अर्जुनाला ज्ञान देतायत आणि ते ज्ञान सांगताना तू ऐक, हे तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे. जसं राजगुह्य ज्ञान देताना तू माझा कधीही मत्सर करत नाहीस, म्हणून हे ज्ञान मी तुला देतोय. मग ज्या शिशुपालांनी भगवंतांचा मत्सर केला त्याची काय गत झाली आपण बघितलं, त्याचा नाश झालेला आहे. अशा भगवंतांचा ज्यांनी मत्सर केलेला आहे त्या भगवंतांनी त्याच्याशीही त्याच प्रतिक्रियेने आणि त्याच प्रकारे ती शत्रुभावना त्याला दाखवून दिलेली आणि त्याचा नाश केलेला आहे. त्या वृत्तीचा नाश झालेला आहे. मग मोक्ष प्राप्त झालेला आहे त्या शिशुपालालाही, कारण भगवंतांच्या सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद झाला होता. आणि म्हणूनच भगवंत आत्ताही अर्जुनाला सांगतायत, तू माझा प्रिय मित्र असल्याने मी तुला हे ज्ञान प्रदान करेन. हे प्रत्यक्ष मग प्रत्येक वेळी भगवंत सांगतायत की आधी सांगितलेल्या ज्ञानापेक्षा हे ज्ञान श्रेष्ठ आहे. अशा प्रकारे भगवंत ज्ञानाला सुरुवात करतायत. नमे विदुः सुरगणः प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षिणां च सर्वशः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचे मूळ मीच आहे. 10:3. सर्व मनुष्यामध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापापासून मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या चित्रामध्ये कोण दिसतंय तुम्हाला, सांगाल चॅटमध्ये मला? कुठे चित्र नाही झालं, दिसत नाहीये तुम्हाला? सगळ्यांना दिसतंय का चित्र? देवकी माता दिसतंय माताजी, तुम्हाला दिसत नाहीये का? आम्हाला नाही दिसत आहे. हा, थोडा नेटचा इश्यू असेल माताजी कदाचित. अगदी बरोबर, देवकी माता आहे आणि त्या देवकीच्या पोटी भगवंत जन्म घेणार आहेत. जसं आधीही सांगितलं, भगवंत प्रकट होत आहेत आणि कशा प्रकारे भगवंतांनी देवकी मातेच्या हृदयामध्ये प्रवेश करून ते प्रकट झाले होते. अशा देवकी मातेच्या पोटी जन्म घेताना सर्व त्या दालनामध्ये सर्व देवी देवता हजर झालेले आहेत की जिथे भगवंतांचं रूप बघायला मिळणार आहे आणि असं दुर्मिळ असं रूप बघायला मिळणार आहे. ज्या बालक रूपामध्ये मग वसुदेव देवकीला भगवंतांनी, मग ज्या आधी परमात्मा या रूपामध्ये भगवंतांनी दर्शन दिलेलं आहे, पण मग जेव्हा वसुदेवांनी विनंती केली तेव्हा भगवंतांनी त्या बाल रूपामध्ये त्यांच्या पोटी जन्म घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे माझी उत्पत्ती किंवा माझं ऐश्वर्य देवतांना सुद्धा कळत नाही, ज्या देवता भगवंतांच्या खूप निकट आहेत. मग ज्या महर्षींना, ज्यांचं मूळ भगवंत आहे, ज्या उद्याच्या विश्वरूप दर्शनामध्ये आपण सगळे चराचर भगवंतांमध्ये बघणार आहोत, सर्व प्रकारच्या देवतांचं आणि महर्षींचं मूळ हे भगवंत आहेत. मग जो मनुष्य भगवंतांना, मग ज्या जन्माचं आणि कर्माचं रहस्य, जे अजन्म आहेत, जे प्रत्येक युगामध्ये आपल्या मूळ रूपामध्ये जन्म घेत आहेत, असे भगवंत अजन्म आहेत, अनबॉर्न आहेत. जन्म कर्मच मे दिव्यम. सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा, मग ज्या मोहरहित, मग कुठेतरी अनासक्त असलेला मनुष्य, जेव्हा मनुष्य भगवंतांना अजन्मा अनादी आणि जगताचा स्वामी, या जगताचा स्वामी, ज्या शक्तींचं आपण आधी वर्णन केलेलं आहे, या
भौतिक तशीच आध्यात्मिक शक्ती ही भगवंतांचीच आहे आणि अशीच व्यक्ती मग त्या पापांपासून मुक्त होऊ शकते. जसं मी म्हटलं की जे प्रारब्ध आहेत, मग जे जे ज्या पापांपासून मग ज्या ज्या व्यक्तीने हे जाणलेलं आहे, जसं मी म्हटलं की कर्मफळ मग मी भोगता आहे, मी केलेलं आहे, तर मग कर्मफळं सुद्धा ती भोगायला लागतात. पण जर भगवंतांना तो भोगता म्हणून जाणलेला आहे, भगवंतांना जेव्हा जगताचा स्वामी म्हणून जाणलं जातं, तेव्हा निश्चितच त्या कर्मफळांपासून मुक्त झालेली असते ती व्यक्ती. कारण मग ज्या आपण पुढच्या टप्प्यांवर जाऊन फलम, कुटम, बीजम हे कुठेतरी प्रारब्ध असतं. मग प्रारब्ध म्हणजे आधीच्या जन्माच्या कर्मांचं कुठेतरी भोगायला लागतं. मग त्याही जन्मातल्या कर्मांचं भोगायला लागतं. काही करणारी पापं असतात. मग अजून पुढे जाऊन जी काही पापं राहिली आहेत त्याचंही भोगायचं असतं आणि पुढचा जन्म सुद्धा त्याच्यासाठी घ्यायला लागतो, ज्या कर्मांचं फळं भोगायला लागतात. कारण मग जी इच्छा व्यक्त केलेली असते, कुठेतरी त्या इच्छेने मनुष्य पुढचे जन्म घेत राहतो आणि या मृत्यू लोकामध्ये या 84 लक्ष योनीतून म्हणूनच पुन्हा या जन्म मृत्यू जरा व्याधी या चक्रामध्ये अडकलेला असतो. कारण मग कुठेतरी त्या कर्मफळांची फळं तो भोगत कर्मफळांचे भोग तो भोगत असतो. आणि त्याच्याच इच्छेने कारण ही इच्छा आहे ना, ही भगवंतांनी सूट दिलेली आहे हो. तेवढं एक स्वातंत्र्य दिलेलं आहे भगवंतांनी मनुष्याला. मग हा जो जीव आहे, हा जीव का भौतिक जगतामध्ये पुन्हा पुन्हा वारंवार फिरतोय? कारण त्या इच्छेने. ती इच्छा कुठेतरी पुन्हा पुन्हा त्या भौतिक जगतामध्ये जन्म घेण्यास भाग पाडतीये. परंतु जेव्हा भगवंतांना अजन्मा म्हणून भगवंतांना अनादी, अद्वितीय आणि जे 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 काही परमात्मा आहेत, परमतत्व म्हणून जाणणार आहेत, ते निश्चितच या कर्मफळांपासून मुक्त होऊ शकतात. मग कोणी भगवंतांना जाणलं नाहीये तर हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 10:6 सप्तर्षिगण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु म्हणजे मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या मनू जी मानव जातीचे प्रजापती आहेत, मग जे मनू भगवंतांपासून तयार होतात, भगवंतांच्या मनापासून निर्माण होत आहेत, परंतु या सगळ्या म्हणजे सप्तर्षी गण जे कुमार गण या कुणालाही भगवंतांचं मूळ कळलेलं नाहीये. भगवंतांपासूनच निर्मिती झालेली आहे, त्यांच्यापासूनच उत्पन्न झालेले आहेत आणि मग जे काही पुढच्या लोकांची आणि पुढची जी काही उत्पत्ती झाली आहे ही या मनूपासून जे निर्माण झालेले आहेत. मग ज्या दक्ष प्रजापती ज्या दक्षाला सांगितलं की पुढे जाऊन उत्पत्ती करायची आणि मग हे जे विविध विविध लोकावरील आणि विविध योनीतील जे जीव उत्पन्न झालेत हे यापासून उत्पन्न झालेले आहेत. परंतु मूळ भगवंत ज्याचं मूळ आहे त्या मुळाला मात्र कोणीही जाणू शकलेले नाही. ना देवी देवता जाणू शकलेत, महर्षी ऋषीगण आणि जे कुमार सप्तर्षीगण जे भगवंतांपासून उत्पन्न झालेले आहेत. आणि म्हणूनच का भगवंतांना स्वतःला सांगावंसं वाटलं, एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सो विकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री असते, तो अनन्य भक्ती योगामध्ये इथं तत्पर होतो, यात हम्म. मुळीच शंका नाही. माझ्या याच्यात तेवढं चालेल. ठीक आहे. सो विकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. त्याला बिलकुल संशय नाहीये जो भगवंतांच्या अनन्य भक्तीमध्ये तत्पर आहे. ज्या चित्रामध्ये आपल्याला दिसतंय, मग जिथे मथुरेमध्ये प्रत्यक्ष भगवंत आणि बलराम यांचं जे आगमन झालेलं आहे, तेव्हा प्रत्येक मथुरावासी भगवंतांच्या दर्शनासाठी आसुसलेले आहेत. कारण ज्या अनन्य भक्तीमध्ये जसं वृंदावनवासी आहेत तसेच मथुरावासी आहेत आणि त्या भगवंतांचं दर्शन घेण्यासाठी धडपडतायत. मग जिथून दिसतील तिथून भगवंत पण प्रत्यक्ष भगवंत सगळ्यांना दिसतायत हो. असं कुठलंच नाहीये, कोणीच नाहीये ज्यांना भगवंत दिसत नाही. कारण भगवंत हे सूर्याप्रमाणे त्यांचं तेज आहे. कुठूनही बघितलं तरी भगवंत निश्चितच त्या दृष्टीपथामध्ये येणार आहे. आणि म्हणूनच ज्यांना भगवंतांच्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची या योगमायेची ज्यांना खात्री पटते, ते भगवंतांच्या अनन्य भक्तीमध्ये विलीन होतात. ते तत्पर
तत्पर असतात, स्वतःला त्या भक्तीमध्ये झोकून देतात. आणि म्हणूनच या मथुरावासींना आपल्याला दिसतंय, मग व्यासमुनींनी याचं वर्णन इतकं सुंदर केलेलं आहे, की मग कुठे छतावरती उभं राहून किंवा ज्या ठिकाणी जिथे शक्य होईल तिथे उभं राहून हे सगळे जण भगवंतांचं दर्शन घेण्यासाठी आसुसलेले आहेत, कारण ते सर्व अनन्य भक्तीमध्ये आहेत. आणि मग या 8, 9, 10, 11 या आपण चतुश्लोकी गीतेला जाणून घेणार आहोत. मग हे जे 4 श्लोक आहेत ते खूप महत्वाचे आणि खूप सुंदर आहेत, की ज्याच्यामध्ये आपण प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलातून ऐकणार आहोत, की भगवंतांची स्तुती. आणि भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, ज्यांना ज्यांना देवी देवता ही मूळ ऋषी किंवा महर्षी गण कोणीही जाणू शकलं नाही, ते प्रत्यक्ष स्वतःच्या मुखकमलातून हे वर्णन करतात. आणि म्हणून या चतुश्लोकी गीतेचं जे महत्व आपल्याला जाणून घ्यायचंय. अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्वितः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपल्याला जे जाणायचं आहे, तो जो ज्या चतुश्लोकी गीतेतून मी सांगितलं, की मग आपल्याला भगवंतांशी असलेला संबंध, ज्या अनन्य भक्तीमध्ये मी म्हटलं, की जे अनन्य भक्तीच्या योगामध्ये आहेत. मग भक्ती योगाचा हा अनन्य म्हणजे मन आणि बुद्धी ही भगवंतांवर पूर्णपणे केंद्रित केलेली आहे, आणि ज्यांच्या चिंतनांमध्ये सतत तो भक्त आहे, तो अनन्य भक्त. आणि असा या अनन्य भक्तीमध्ये, आणि म्हणूनच मग मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून, ज्या ब्रह्मांडांना आपण आधीही जाणलेलं आहे, ज्या 7व्या अध्यायामध्ये आपण आधी जाणलेलं आहे, की ही ब्रह्मांड, मग प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवंत गर्भोदकशाही विष्णू म्हणून प्रवेश करतायत, आणि तो क्षीरोदकशाही विष्णू म्हणून परमात्माच्या रूपामध्ये प्रत्येक जीवामध्ये ते सामील आहेत. आणि याच्याही पलीकडे, मग ज्या परमात्मा रूपाच्या पलीकडे हे जे गोलोक वृंदावनातील आपल्याला हे जे श्यामसुंदर असं रूप, किती सुंदर आणि अतिशय अतिशय आपण म्हणू ना त्याला, की अतिशय अद्भुत असं भगवंतांचं हे रूप आहे. मनमोहक असं श्यामसुंदर रूप आहे, जे बुद्धिमान मनुष्य पूर्णपणे जाणतात, माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक म्हणजे भगवंतांना अजन्मा म्हणून जाणता आहेत, आणि ज्यांच्यापासून या आध्यात्मिक शक्तीचा आणि भौतिक शक्तीचा उदय झालेला आहे, उत्पत्ती झालेली आहे. सर्व जगतांचा, प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा भगवंत उत्पत्ती करतायत, हे ज्या भक्तांनी जाणले, मग एक भक्तच जाणू शकतो. आणि मग तो संबंध प्रस्थापित होतो भगवंतांशी. आणि म्हणूनच मग आपल्याला ज्या 8, 9, 10, 11 याच्यामध्ये भगवंतांशी असलेला संबंध, मग प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिले. एक स्त्री आणि पुरुष यांच्यामधला संबंध, लग्न संबंध. मग त्यांच्यामध्ये जो येतो तो संबंध, मग जो संबंध म्हणजे ते एकमेकांच्या बंधनामध्ये येतात आणि लग्न बंधनांमध्ये समाविष्ट होतात. आणि मग पुढे जाऊन जेव्हा 9, 10, 11, 9, 10 मध्ये आपल्याला जाणायचंय, की त्याचा अभ्युदय, मग त्याचे जे काही क्रियाकलाप, मग ज्या थोडस जाणण्याचा प्रयत्न करा. किंचित कठीण म्हणण्यापेक्षा खूप खूप सुंदर आहे हे समजून घेतलं तर. म्हणून अध्यायही नंतर लगेच वाचा, की हा अभ्युदय म्हणजे काय, तर त्या ऍक्टिव्हिटीज, की मग एक स्त्री पुरुष जेव्हा लग्न बंधनामध्ये अडकतात तेव्हा ते सांसारिक जबाबदाऱ्या घेतात, एकमेकांना आणाभाका देतात, आणि त्या सांसारिक जबाबदाऱ्या आपण एकमेकांनी मिळून सांभाळायच्या आहेत हे एकमेकांना सांगतात. आणि अशा प्रकारे त्या क्रियाकलापांमध्ये स्वतःला समाविष्ट करतात. आणि मग त्या सगळ्याचं ध्येय काय असतं, जो अभ्युदय आणि मग ध्येय, की कशा प्रकारे संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. मग प्रयोजन म्हणजेच ध्येय, ज्या परमात्म्याला जाणायचंय. जसं स्त्री पुरुष हे लग्न बंधनात अडकून सर्व जबाबदाऱ्या पार पाडून मग ज्या ज्या संततीला जन्म देतात, ती कृष्ण भावना भावी. कारण जे कर्म करतात ते कृष्ण भावनेमध्ये करतात, ते भक्त असतात. आणि म्हणूनच मग ज्या सांसारिक जबाबदाऱ्या सुद्धा स्वीकारलेल्या आहेत, जे करतो आहे ते भगवंतांना अर्पण करतो आहे. आणि मग अशा प्रकारे ज्या संततींची निर्मिती केली जाते ते त्यांचं प्रयोजन.
आणि त्याच प्रकारे आपण या भगवंतांच्या संबंध अभ्युदय, मग जे क्रियाकलाप केले जातात, मग काय क्रियाकलाप केले जातात बरं? हा अभ्युदय म्हणजे काय तर बघा, मच्चित्ता मद्गद प्राणा बोधयन्तः परस्परम कथयन्तश्च माम नित्य तुष्यन्ती च रमन्ती च. बघा हा व्हिडिओ बघा बरं का. माताजी एकदा हरे कृष्ण. वाचून घ्या. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा व्हिडिओ बघा बरं सगळ्यांनी. हरे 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 रामा हरे रामा राम राम हरे हरे. हरे कृष्ण. बघा की किती निर्मळ आनंद मिळतोय बघा, की ज्या आध्यात्मिक जगतामध्ये मग हे जे सततम कीर्तयन्तो माम, त्याचप्रमाणे कथयन्तश्च माम नित्यम तुष्यन्ती च रमन्ती च. म्हणजे सर्वजण या निर्मळ अशा सुंदर अशा भक्तिभावामध्ये, मग ही अनन्य भक्ती की ज्या भगवंतांच्या चिंतनामध्ये, आणि किती सुंदर हा प्रभुपादांनी सगळ्यांना शिकवलेला हा नाच, की हात वर करून मग भगवंतांचं चिंतन आणि कीर्तन करायचंय. किती हा सर्वाधिक आनंद मिळत असतो, आणि ह्या आनंदाला कुठलंही काही तोड नाही हो, शब्द नाही त्या आनंदाला. जसं आपण जर आध्यात्मिक आणि त्याच आपल्या भौतिक जगतामध्ये आपण सकाळी उठून जर त्या बातम्या वाचायला घेतल्या आणि जर कुठेतरी काही गोष्टी बघायला घेतल्या, मग कुठेतरी त्याची तुलनाच नाही हो, कारण ते इतकं क्षणभंगूर असतं. मग देतं का हो खरंच तुम्हाला हा निर्मळ आनंद? तो खरंच मिळतो तुम्हाला असा निर्मळ आनंद ते पुस्तकं वाचून किंवा त्या बातम्या वाचून किंवा काही? येतो तुम्हाला तेवढा निर्मळ आनंद? त्या भौतिक जगतामध्ये जे काही ढाण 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 ढाण, आणि ठीक आहे भौतिक जगतामध्ये असतं सगळं की ज्याचा आनंद घेत असतो, परंतु हा जो निर्मळ आनंद आहे, हा आनंद मिळतो का हो त्याच तोडीचा? सांगू शकाल चॅटमध्ये तुमचे भाव? तुमचा नाही मिळत. कारण जो भक्त असतो ना, त्या भक्ताला या अनन्य भक्तीमध्ये कुठे आनंद मिळतो. आणि मग जेव्हा आपण भगवंतांविषयी जे आता आपण खूप सुंदर अशा जेव्हा
शेवटी संवाद साधतो भगवंतांविषयी. मग जे काही प्रश्न तुमच्या मनात असतात ते उत्तर देण्याचा मी प्रयत्न करते. जे आपण भगवंतांविषयी बोलतो, मग एकमेकांना जो ज्ञान दिलं जातं आणि भगवंतांशी या बोलण्यातून, मग त्यांच्याबद्दलच्या बोलण्यातून जो काही समाधान आणि आनंद मिळतो, तो मिळतो का हो भौतिक जगतातल्या त्या न्यूजपेपर मधल्या बातम्या? अहो, मी तर किती आता मला वाटतं वर्ष झाले 2-3 वर्ष आता या कोविडच्या यादीपासून पेपर काय असतो हे सुद्धा विसरून गेले. कारण इतकं भयंकर कुठेतरी मनाला काहीतरी वेदना देणारं आणि इतकं काहीतरी भयंकर छापतात, की कुठेतरी माणसाच्या मनाची तर फार विचारही केला जात नाही. आधीच माणूस जो खचलेला असतो त्या सगळ्या त्या कोव्हिडच्या वातावरणात आणि त्या सगळ्या पॅन्डेमिकच्या सगळ्या वातावरणात तिथे मनुष्याचं अजून खच्चीकरण केलं जातं हो. जिथे मनुष्याला कुठेतरी पॉझिटिव्ह आणि चांगले आहे. मग हेच हेच भगवंतांच्या या चिंतनामध्ये काय मिळतंय? तर खूप हा हा जो निर्मळ आनंद आणि हे जे समाधान आहे याला कुठलेही शब्द नाहीत आणि म्हणूनच या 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 क्रियाकलापांमध्ये आणि म्हणूनच मग संबंध अभ्युदय, मग हा अभ्युदय अशा प्रकारे तुष्यंतीच्या रमंतीच्या याच्यामध्ये भगवंतांच्या या कीर्तनामध्ये मनुष्य रमत असतो आणि भगवंतांच्या या बोलण्यातून भगवंतांबद्दलच्या या बोलण्यातून आनंद मिळत असतो. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे तेषां सततयुक्तानां भजता प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात, त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे भगवंतांच्या सेवेमध्ये त्या अनन्य भक्तीमध्ये मग सेवा करणं इतकं सोपं नाहीये हो. प्रेम करणे इतकं, कारण मग जे जे प्रेमामध्ये असतात, जसं आपण म्हणतो आई मुलामध्ये, मग ती आई मुलासाठी काहीही करायला तयार असते हो. काय त्या मुलासाठी हवंय, कारण ती इतकी त्याच्या प्रेमामध्ये असते. कारण आपल्या मुलासाठी मी काय करावं आणि काय करू नको इतकं तिच्या मनामध्ये प्रेम दाटून आलेलं असतं. तसंच भगवंतांसाठी हो. आणि म्हणूनच मग भगवंतांवर प्रेम, भगवंतांच्या त्या प्रेमभक्तीच्या भावनेपर्यंत पोहोचण्यासाठी ती सेवा, भगवंतांची सेवा करणं आणि जी सेवा करायची ती मनापासून प्रेमाने जे काही करू, जी काही भगवंतांची सेवा, मग सेवेचं महात्म्य खूप अगाध आहे हो. ज्या सेवेला आपण 12व्या अध्यायामध्ये खूप सुंदरतेने अजून जाणणार आहोत. मग जे भगवंतांची सेवा करण्यामध्ये स्वतःला समर्पित करतात, ज्या गोपींना आपण बघतो आहोत चित्रामध्ये आणि या गोपींपैकी राधा ही भगवंतांची सर्वात निकट अशी गोपी, की जे भगवंत म्हणजेच राधा हो, वेगळं काही नाही. कृष्ण म्हणजेच राधा, राधा म्हणजेच कृष्ण असं हे तत्व आहे. जे आपल्या सर्वांच्या आकलन शक्तीच्या पलीकडे मग जो माधुर्य रस, ज्या संबंधातून आपण जो वात्सल्य रस, माधुर्य रस, शांत रस, साख्य रस, दास्य रस, हे जे रस आपण जाणतो त्याच्यापैकी माधुर्य रस हा भगवंतांचा. मग जे श्याम आणि राधा कुंड, ज्या वृंदावनामध्ये ज्या ज्या कथा आहेत भगवंतांच्या, ज्या पास्टाईम्स म्हणतात आणि त्यांच्याशी संबंधित ज्या कथा आहेत, ह्या खूप सुंदर कथा त्याच्याशी निगडीत आहेत. जसं मी आधीही उल्लेखित केलं, की या गोपी भगवंतांच्या इतक्या निकट प्रेमामध्ये असतात, की मग पापणी लवायचा सुद्धा त्यांना खूप राग येतो, की या पापणीमुळे आम्ही भगवंतांना क्षणभर बघू शकत नाहीये, म्हणून त्या ब्रह्मांवर ते रागावतात. अशा या गोपी भगवंतांच्या प्रेमामध्ये पूर्णपणे विलीन झालेल्या असतात. आणि त्यातली राधा ही, म्हणून त्या राधेचं तत्व प्रत्यक्ष भगवंतांनीही जाणलं नाही हो. म्हणूनच चैतन्य महाप्रभूंचा जो अवतार घेतला गेलेला आहे, की राधेचं तत्व, म्हणूनच ते असा तो अवतार आहे चैतन्य महाप्रभूंचा. कृष्णाने ते तत्व जाणण्यासाठी घेतलेलं भगवंतांचं रूप आहे. अशा या राधेच्या प्रेमाला, राधेच्या प्रेम भक्तीला त्या त्या भगवंत प्रत्यक्ष सुद्धा जाणू शकले नाही, असं सांगितलंय. आणि म्हणूनच जे भगवंतांच्या सेवेमध्ये आहेत ते निश्चितच भगवंतांना पूर्णपणे जाणू शकतात. तेषामेवानुकंपार्थम अहं ज्ञानजं तमहा नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या शुकदेव मुनींना आपण बघतो आहोत, ज्यांनी भागवताचं कथन केलेलं आहे परीक्षित महाराजांना, ज्या कपिल मुनींनी आपल्या मातेला सगळे ज्ञान दिलेलं आहे, अशा या ज्ञानाने
मग जे काही मिळवायचे हे ज्ञानाने, या अज्ञान रूपी अंधकाराला ज्ञान रूपी तेजस्वी दीपाने, अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या या अंधकाराचा नाश करायचा आहे तो ज्ञानाने. मग हे जे काही सर्व ज्ञान घेतो आहे आपण, ते ज्ञानानेच या अज्ञानावरती मात करायची आहे. आणि म्हणूनच या या शुद्ध भक्तांच्या हृदयामध्ये जो वास करतो तो निश्चितच ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने, उत्पन्न झालेल्या त्या दीपाने अंधकाराचा नाश करतो. मग अर्जुनाने आता काय मान्य केलंय? परम ब्रह्म, अर्जुन उवाच, परम ब्रह्म परम धाम, पवित्रम परमं भवान, पुरुषं शाश्वतं दिव्यं, आदिदेवमजं विभुम्, आहुस्त्वां ऋषयः सर्वे, देवर्षिर्नारदस्तथा, असितो देवलो व्यासः, स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्मा, विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यासारख्या महर्षांनी तुमच्याबद्दल या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्हीही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच काय? अर्जुन म्हणतोय आता की अर्जुनाने सांगितलं की भगवंतांना मी पूर्णपणे जाणलेलं आहे. मग फक्त भगवंतांचा सखा म्हणून नाही, तर त्याला शास्त्राचा आधार आहे. ज्या पुरुषोत्तम भगवानांना जे परमधाम आहे, जे परम पवित्र आहेत, परम सत्य आहेत, शाश्वत सच्चित आनंद आहेत, असे दिव्य आदिस पुरुष अजन्म आहेत, विभू आहेत, नारद, असित आणि देवल यांनी तर प्रत्यक्ष सांगितलंच आहे. पण प्रत्यक्ष तुम्ही स्वतःच्या मुखकमलातून हे सांगितलं, त्या सत्याला पुष्टी दिलेली आहे. ज्या शास्त्रांमध्ये याचा उल्लेख आहे, मग ज्या वेदांना जाणलं तर कृष्णाला जाणलं. हो, जो वेदांत म्हणजे कृष्ण, की वेदांना जाणलंय पण भगवंतांना जाणलं नाही, मग काय वेदांचा अभ्यास केला? आणि म्हणूनच त्या अजन्मा भगवंतांना जाणणं हे या महर्षींनी सुद्धा सांगितलेलं आहे. जे असित, देवल, नारद, व्यास यांनी तर सगळं लिहून ठेवलंय आणि सांगितलंय. परंतु प्रत्यक्ष तुम्ही आज मला हा जो तुमच्या मुखकमलातून हे सगळं त्याला या पुष्टी देऊन सांगितलं आहे, हे मला हे सगळं ऐकून मी धन्य झालो आहे आणि मी पूर्णपणे तुम्हाला जाणलेलं आहे. असे तुम्ही सच्चित आनंद आहात, हे अर्जुनाने कबूल केलेलं आहे. मग कुठलंही फक्त प्रिय सख्याचं नातं म्हणून नाही, की हा माझा मित्र आहे म्हणून हे सगळं अगदी आंधळेपणाने मी स्वीकारले नाही. ज्या भगवंतांनी, मग भगवंत आहेत हो ते. कुठल्याही प्रकारचं जे काही भगवंतांवरचे प्रेम आहे, जी भगवंतांवरचा विश्वास आहे आणि भगवंतांना परिपूर्णपणे जाणलेलं आहे, हे अर्जुन भगवंतांना सांगतो. सर्वमेतरतं मन्ये यन्मान् वदसि केशव, नहि ते भगवनं व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कृष्णा, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी सत्य मानतो. हे भगवंता, देवता तसे दानव आमचे व्यक्तित्व जाणू शकत नाही. 10-15. हे पुरुषोत्तम, हे भूतभवन, भूतेश, देवाधिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्ही केवळ आपल्या अंतरंग शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मी हे पूर्णपणे सत्य मानतो. देवता आणि दानव सुद्धा तुम्हाला पूर्णपणे समजू शकले नाही. भूत भावन भूतेश देवाधिदेव, ज्या विश्वरूपामध्ये आपण भगवंतांमध्ये सर्व देवी देवतांना समाविष्ट बघणार आहोत, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंग शक्तीद्वारे, मग जी भगवंतांची परा आध्यात्मिक शक्ती आहे ती भगवंत सांगतायत आणि ज्या भगवंतांनी आधी वर्णन केलेलं आहे त्याद्वारे तुम्हीच याचं वर्णन करू शकता आणि तुम्हीच स्वतःला जाणू शकता. परंतु हे सगळं जाणल्यानंतर मला आता जाणून घ्यायचं आहे, अर्जुन म्हणतोय की हे योगेश्वर कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे जनार्दन. वरती माताजी. हे योगेश्वर कृष्ण. हा. हे कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे? हे भगवंत, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे? 10-18.
हे जनार्दन कृष्ण, कृपया आपल्या योग शक्तींचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. त्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसस्वाद करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. त्याला काय कमाल आहे. किती सुरेख असं हे वर्णन केलेलं आहे. आणि म्हणूनच कुठं मी तुमचं चिंतन करावं, कारण मग मला तुम्ही तुमच्या विभूतींचं, मला तुमच्या ऐश्वर्याला ऐकायचंय, मला जाणायचंय की तुम्ही कुठल्या रूपामध्ये मी तुम्हाला स्मरण करावं. जे तुम्ही ऐश्वर्य सांगताय आणि तुम्ही जे काही मला वर्णन केलेलं आहे आतापर्यंत, आणि कशा प्रकारे मी तुम्हाला कुठे चिंतन करावं, कुठे स्मरावं तुम्हाला. आणि म्हणून मग भगवंत स्वतःच्या ऐश्वर्याचं जे जे अमाप आहे, अनंत आहे, परंतु भगवंत अर्जुन भगवंतांना म्हणतोय की मी हे तुमचं जे तुम्ही कथन करताय, ज्या गीता महात्म्यामध्ये आपण ऐकलं, मग की प्रत्यक्ष भगवंत त्या गायीचं दोहन करतायत आणि ते अमृत रूपी दुधाचं आपण प्राशन करतोय. प्रत्यक्ष प्राशन करणारा पहिला श्रोता म्हणजे या गीतेचा उपदेश ऐकणारा पहिला श्रोता अर्जुन असला तरी सर्व आस्तिक, सर्व भक्त या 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 दुधाचं प्राशन करतायत, या दुधाला सेवन, आणि मग त्या अमृताने तहान भागतच नाहीये. कारण इतकं हे ज्ञान, हा ज्ञानाचा खजिना भगवंतांनी उघडलेला आहे. आणि मला हे तुमच्या संभाषणाने मी कधीच तृप्त होणार नाही तुमच्याबद्दल ऐकून. हे मला सतत श्रवण करावंसं, जसं आपण म्हणतो की मग मला माहिती नाही, पण मी जेव्हा या भगवद्गीतेच्या जाणायच्या या या टप्प्यावरती आले, तेव्हा खरोखर म्हणजे सकाळी जेव्हा भागवत ऐकतो नामनिष्ठ प्रभूजींचं, असं वाटतं हे ऐकतच राहावं आणि हा क्लास संपूच नये. म्हणजे कितीतरी वेळा अशा भावना की हे ऐकतच राहावं आणि जे काही भगवंतांविषयी सांगतायत आणि जे ज्ञान आपल्याला मिळतंय हे ऐकतच राहावं आणि हे असंच ऐकत राहावं. किंवा नामस्मरण करताना सुद्धा मग जसे आपण खूप तुच्छ, आपण खूप आता अगदी बेसिक, हो आपण खूप बिगिनर्स आहोत, आपण खूप सुरुवात आहे आपली सगळ्याची, परंतु जेव्हा चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये मग त्या गोस्वामींनी सांगितलेलं की मला असे 10 तोंड 10 हात असं असू दे आणि कान असू दे श्रवण करायला, की मला ती श्रवण कीर्तन करणं, मी त्याने तृप्त होत नाहीये. मी कितीतरी वेळा भगवंतांचं नामस्मरण कितीतरी मुखांमधनं करीन, मी तृप्तच होत नाही त्याने. अशा प्रकारे भगवंतांविषयी जाणणं, या अमृतमयी संभाषणाची रसास्वादन करण्याची इच्छा होते. आणि म्हणूनच अर्जुन यांनी तृप्त होत नाहीये. आणि अशा या ऐश्वर्यांचं, विभूतींचं वर्णन भगवंतांनी सांगितलेलं आहे. मग या चित्रामध्ये दिसतायत या सर्व विभूती आहेत आणि भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. थांबा, हे आलं का? नाही, अर्धवट आले. मी वाचते. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तींबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करेन, कारण हे अर्जुना माझं ऐश्वर्य हे अनंत आहे. आणि म्हणून या ऐश्वर्याला आपण ज्या चित्रात बघतो आहे त्याच ऐश्वर्याचं मी तुम्हाला वर्णन करून सांगणार आहे. 10.19 ते 42 आपल्याला हे वर्णन जाणायचे, जे मी संक्षिप्त स्वरूपात तुमच्यासाठी वाचते. की भगवंत म्हणतायत की मग हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. मी सर्व जीवांचा आदी, मध्य आणि अंत आहे. आदित्यांमध्ये विष्णू मी आहे, तेजस्व्यांमध्ये दैदीप्यमान सूर्य मी आहे, मरुतगणांमध्ये मरीची मी आहे, नक्षत्रांमध्ये चंद्र मी आहे, वेदांमध्ये सामवेद मी आहे, देवतांमध्ये स्वर्गाचा राजा इंद्र मी आहे, इंद्रियांमध्ये मन मी आहे बरं का, प्राणी मात्रांमधील चेतना मी आहे, सर्व रुद्रांमध्ये शंकर मी आहे, यक्ष राक्षसांमध्ये कुबेर मी आहे, वसूंमध्ये अग्नी मी आहे, सर्व पर्वतांमध्ये मेरू पर्वत मी आहे. हे अर्जुना, पुरोहितांमधील प्रमुख पुरोहित बृहस्पती मी आहे, सेनापतीमध्ये कार्तिकेय मी आहे, जलाशयांमधील सागर मी आहे, महर्षींमध्ये भृगु मी आहे, ध्वनींमधील ओंकार मी आहे, यज्ञांमधील जप यज्ञ मी आहे, अचल पदार्थांमध्ये हिमाचल पर्वत मी आहे,
वृक्षांमध्ये अश्वत्थ वृक्ष मी आहे, देवर्षींमध्ये नारद मी आहे, गंधर्वांमध्ये चित्ररथ मी आहे, सर्व सिद्ध पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे. माझ्या अमृत प्राप्ती करता केलेल्या समुद्र मंथनामधून उत्पन्न झालेल्या अश्वांमधील अश्व उच्चैश्रवा मी आहे. गजेंद्रांमधील ऐरावत मी आहे आणि मनुष्यांमधील राजा मी आहे. सर्व आयुधांमध्ये वज्र मी आहे, गायींमध्ये सुरभी गाय मी आहे, प्रजोत्पादनास कारण असणारा कामदेव मदन मी आहे. सर्पांमध्ये वासुकी मी आहे, नागांमध्ये अनंत नाग मी आहे, जलचरांमध्ये वरुण मी आहे, पितरांमध्ये अर्यमा मी आहे. नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंता यम देखील मीच आहे, यमदेव देखील मी आहे. दैत्यांमध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे, दमन करणाऱ्यांमध्ये काळ मी आहे, पशूंमध्ये सिंह मी आहे, पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे. सर्व सृजनांचा आदी अंत आणि मध्यही मीच आहे. पवित्र करणाऱ्यांमध्ये वायू मी आहे, शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये राम मी आहे, मत्स्यांमध्ये मकर मासा मी आहे, प्रवाही नद्यांमध्ये गंगा नदी मी आहे. सर्व विद्यांमध्ये अध्यात्म विद्या मी आहे, तर्कशास्त्रांमध्ये निर्णायक सत्य मी आहे, अक्षरांमध्ये अकार मी आहे, समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे, अविनाशी असा काळ मी आहे, सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मदेव मी आहे. मग ज्या सर्व हरण करणारा मृत्यू देखील मी आहे, भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचं कारण मी आहे, स्त्रियांमधील जे वैभव आहे, ऐश्वर्य, स्त्रियांमधील कीर्ती, ऐश्वर्य, मधुरवाणी, स्मृती, बुद्धी, दृढता आणि क्षमा हे सर्व काही मी आहे. सामवेदातील स्तोत्रांमध्ये बृहत्साम मी आहे, छंदांमध्ये गायत्री छंद मी आहे, मासांमध्ये मार्गशीर्ष मास मी आहे, ऋतूमध्ये वसंत ऋतू मी आहे. फसवणाऱ्यांमध्ये द्यूत देखील मी आहे, तेजस्व्यांचं तेज मी आहे, विजयामधील साहस मी आहे, बलवानांचं बल मी आहे, वृष्णीवंशीयांमध्ये वासुदेव मी आहे, पांडवांमध्ये अर्जुन मी आहे, मुनींमध्ये व्यास मुनी मी आहे, महान विचारक कवींमध्ये उशना मी आहे. अराजकतेचं दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये दंड देखील मीच आहे. दंडाची जो काठी आवडतो ना, त्या दमन करणाऱ्यांची दंडाची काठी देखील भगवंत आहेत. विजयेच्छू आहे त्यांची नीती देखील मी आहे. रहस्यांमधील मौन मी आहे, ज्ञानी जनांमधील ज्ञान मी आहे, सृष्टीचं बीज मी आहे. चराचर प्राणी माझ्याशिवाय अस्तित्वात राहू शकत नाही. अशा या विभूतांना अंत नाहीये. भगवंतांच्या या विभूती या चित्रामध्ये आपल्याला या सर्व काही विभूतींचं चित्र दिसतंय बघा. गजेंद्र, ऐरावत आहे, उच्चैश्रवा आहे, नारद मुनी आहेत, मग गरुड महाराज आणि अनेक अनेक विभूतींचं वर्णन जे भगवंतांनी केलं ते सर्व आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवंत म्हणतात, अर्जुना, हे अर्जुना, मी सर्व अस्तित्वाची उत्पत्ती करणारा बीज आहे. बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही, हलणारे किंवा न हलणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. 10:40. हे पर्यंत माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतीचे केवळ सूचक आहे. हरे कृष्ण. वा वा. आणि म्हणूनच भगवंत हे बीज देणारे पिता आहे. जसं म्हटलं, ही प्रकृती ही माता आहे, तसे भगवंत बीज देणारे पिता आहे. भगवंतांशिवाय काहीही अस्तित्वात नाही. माझ्या परमात्म्याशिवाय काहीही, मग ही नाही तर सृष्टी सगळी काय म्हणतो ना आपण, मृत असल्याप्रमाणे. कारण मग हलणारं आणि न हलणारं हे भगवंतांशिवाय अस्तित्वात असूच शकत नाही.
आणि म्हणूनच चल अचल हे सर्व भगवंतांपासून आहे आणि भगवंतांशिवाय ते अस्तित्वात असू शकत नाही. त्या सर्व विभूतींना अंत नाही. जे मी तुला सांगितलंय ते फक्त एक सूचक अभिव्यक्ती आहे. भगवंतांचं अनंत असं ऐश्वर्य आहे. परंतु त्या सूचक अभिव्यक्ती भगवंतांनी सांगितल्या, ज्या स्पंदनातून बघा, यद्विधी यद्यद्विभूतिमस्तत्वं श्रीमदूर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वं मम तेजोश संभवम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एकाच पुल्लिंगातून उत्पन्न झाले आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. ज्या भगवंतांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत, अशा सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती भगवंतांच्या तेजाच्या केवळ स्फुल्लिंगातून उत्पन्न झालेल्या आहेत. भगवंतांच्या अंशातून उत्पन्न झालेले आहेत. ज्याप्रमाणे आपण ही आधीची ही स्लाइड बघितलेली आहे की ज्या पंडिता समदर्शिना मध्ये आपण जाणलं, अथवा बहुनैतेन किम्यातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृष्णं एकांशेन स्थितो जगत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. ज्या एका अंशातून भगवंत, या परमात्म्याचा हा आत्मा अंश आहे हो. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत, या सविस्तर ज्ञानाची, या विभूतींची खरंच आवश्यकता आहे का? कारण हे विश्वच भगवंतांनी एका अंशातून व्यापलेलं आहे. माझ्या वैदिक मॅथ्सला आपण बघितलं, वैदिक गणिताला आपण बघितलेलं आहे, कशा प्रकारे काळ आणि कशा प्रकारे जे सगळं वर्णन ऐकलेलं आहे त्याचं, त्याचप्रमाणे भगवंत सांगतायत हे जे विश्व, मग कितीतरी काय म्हणतो ना आपण की अगदी अगदी त्यांच्यासाठी क्षुल्लक अशी गोष्ट आहे. मग पुढे जाऊन आपण ज्या विस्तारांबद्दल अजून विस्तारित वर्णन ऐकणार आहोत, अशा या सविस्तर ज्ञानाची, मग या विभूतींची काय आवश्यकता आहे की जिथे मी परमात्मा म्हणून एका अंशातून सर्व विश्वाला व्यापलेलं आहे आणि सर्व विश्व व्यापून धारून करून राहिलेलो आहे. असा हा परमात्मा प्रत्येक प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये अस्तित्वात आहे. असं हे भगवंतांचं विभूती, असं हे भगवंतांचं ऐश्वर्य, असा हा संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन आपण बघितलं, ज्या चतुश्लोकी गीतेला जाणलं आणि भगवंतांच्या विभूतींना आज जाणलेलं आहे. इति दशमोऽध्याय समाप्तः. काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते.